नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीचं थालीपीठ बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा सपाट वाटी चण्याची डाळ मी 15 ते 20 मिनिट भिजत घातली होती। छान अशी भिजलेली आहे बघा। अशा प्रकारे भिजून द्यायची की लगेच त्याचे तुकडे झालं पाहिजे। त्यासाठी बघा हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता घेतला, एक गड्डी लसूण घेतलेला आहे, एवढा तुकडा बघा। हे अर्धा इंचाचा आलं घेतलेलं आहे, छोटा अर्धा चमचा धने येते आणि छोटा अर्धा चमचा जिरे येते। तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये ही डाळ आपण स्वच्छ धुवून पूर्ण पाणी नितळायचं त्याचं, त्याच्यामध्ये हा सगळा मसाला आपण टाकायचा। जर ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर काय करायचं माहिती आहे का, हिरवी मिरची सुद्धा थोडीशी भाजून हे करायची, टाकायची। कच्ची टाकली तरी चालते, पण भाजून जरी टाकली तरी पण चालेल। आता हे मिक्सरला बिन पाण्याचंच आपल्याला बारीक करायचे। मिक्सरला बघा बारीक करून घेतलेलं आहे, पाण्याचा वापर नाही केलेला, अशा पद्धतीत बारीक झालेलं आहे। आता आपल्याला थालीपीठसाठी पिठे लागणार आहेत, तर ही कोणती पिठं वापरायची? ही नाचणीचं पीठ आहे, ही बाजरीचं पीठ आहे, ही चण्याच्या डाळीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि ही हुलग्याचं पीठ आहे आणि ही ज्वारीचं पीठ आहे। तर ह्यातले तुम्हाला तर अजून एक गोष्ट सांगते, तुमच्याकडे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ असलं तरी बाद झालं, थोडं डाळीचं पीठ टाका, कोणती जरी पिठे नसली तर चालेल। आता हे सगळी पिठं मी माझ्याकडे असतात, मी हमेशा वापरते, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते। पण जी लोक डाएट करतात का नाही त्यांच्यासाठी एकदम हे छान आहे की शुगरच्या ह्यांच्यासाठी जर तुम्हाला जर थालीपीठ जर वेगळं पाहिजे असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीची जर पिठं असली का नाही तर करून बघा, एक नंबर चवीला लागला। तर ही सगळी पिठं मी ह्या वाडग्यात काढून घेते। पीठ मी वाडग्यात काढून घेतलेलं आहे आणि प्रत्येक पिठाचं माप 2-2 चमच्याच्या प्रमाणे होतं। ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहे, 2 चिमूट हिंग पावडर टाकणार आहे, थोडासा ओवा आहे असा चोळायचा आणि टाकायचा, थोडीशी हळद टाकायची आपल्याला आणि 1 चमचा सफेद तेल टाकायचे। आणि आता ही जी डाळ आपण बारीक केली होती ना, ही डाळ टाकायची। तर ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, चण्याची डाळ, मुगाची डाळ जरी असली तरी पण चालेल। जर तुम्हाला चण्याची डाळ कुणाला जर खायची नसेल तर तुम्ही मुगाची डाळ, मसूरची डाळ किंवा मटकीची डाळ अशा डाळी जरी असल्या तरी चालतील। चवीनुसार मीठ। आता हे सगळं आपल्याला पहिलं मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं, लगेच पाणी नाही टाकायचं ह्याच्यामध्ये। मिक्स करून घेतलंय बघा। आता ह्याच्यामध्ये जे मिक्सरमध्ये आपण डाळ बारीक केली होती ना, त्याचं पाणी टाकायचं थोडं आणि कालवून घ्यायचं। पीठ बघा मी मळून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत मळायचं। जर कुणाला जर थालीपीठाचं किंवा धपाट्याची जर भाजणी पाहिजे असेल, धपाटी बनवलेली जर पाहिजे असेल, धपाट्याच्या भाजणीच्या चकल्या जर पाहिजे असेल तर ह्या रेसिपी खाली तुम्हाला मी लिंक देते। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आता आपण बनवायला घेऊया। जे हे पीठ आपण जे मळून ठेवलं होतं ना, त्याला 10 मिनिटं झालेली आहेत। पाण्याचा हात घ्यायचा आणि थापटून घ्यायचा आणि हे लाटून सुद्धा करता येतं, मी हाताने करणार आहे थापटून असं। आणि जास्त जाड करायचे नाहीत, हे तुम्ही प्रवासाला वगैरे नेऊ शकता। तर तुम्ही ह्याच्यावर काय खाऊ शकता, ह्याच्यावर तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, छान लागतं दह्यासोबत, कोरडे बी छान लागतात। असं सरकून घ्यायचं। काय करायचं माहिती आहे का, असं सरकवत न्यायचं पुढं। आता थोडंसं पातळ जरी केलं तरी चालेल, पण ही लाटायलासाठी सुद्धा छान आहे की तुम्हाला जर असं थापून जर जमत नसेल तर लाटून जरी केलं तरी चालेल, फक्त पातळ करा। आणि 2 दिवस राहतात, म्हणजे तुम्ही प्रवासाला न्या। मटकीची उसळ, ह्याची उसळ सुद्धा खाऊ शकता तुम्ही, छान लागते ते। ह्याच्यात थोडा जर तुमच्याकडे असेल तर पुदिना टाका। एकदम मी आता हे पातळ थापून घेते, पातळ थापून घेतलेले आहेत बघा। आणि ह्यात तुम्हाला अजून एक सांगते, काय करायचं, सगळं कडधान्य घ्यायचं आणि बारीक करून आणायचं मिक्सरला बारीक करा किंवा चक्कीवरनं करून आणलं तरी चालेल। तर हे असं पकडायचं आणि तवा गरम करत ठेवला आहे बघा, आणि वरनं काय करायचं, असं पाणी थोडंसं लावायचं असं। हे आपल्याला कॉटनचा मलमली कपडा आहे, तर ह्याच्यावरनं आपल्याला तेल सोडायचे थोडंसं। लोणच्यावर लोणच्यावर बी खाल्लं तर चालतंय, मिरचीचं लोणचं वगैरे असं। आता हे चांगलं एक साईडनं खरपूस भाजून द्यायचं। एक साईडनं बघा चांगलं भाजले, आता पलटी करून घेऊया। आणि गॅस आपला मीडियम आहे, मीडियम गॅसवर केलेला आहे। आणि काय आहे, एकदाच तव्याला जर थोडंसं तेल लावलं ना, तेल लावा, तूप लावा, चालते, पण चांगलं भाजून द्यायचं म्हणजे मस्त लागतं। तर खालची साईड पण आपण अशीच भाजून घेऊया। खालची साईड पण चांगली भाजलेली आहे बघा, मस्त अशी भाजली गेली बघा। अशा पद्धतीत भाजून घ्यायचं, म्हणजे जरी 2 दिवस जरी प्रवासाला नेलं का नाही तरी तसं राहतं आणि खाऊ शकतं, कोरडं म्हणलं तरी खाऊ शकतं। तर मी अशा पद्धतीने बघा बाकीचे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।